So in previous lecture we have discussed about the nature of enzymes, what is the enzyme is, what is the invention of enzyme, एन्झाईमचं इन्व्हेन्शन कोणी केलं, एन्झाईमचं नेचर कशा पद्धतीने असतं ते आपण मागच्या लेक्चर मध्ये सगळं डिस्कस केलं. सो एन्झाईम्स आर having the catalytic activity. Enzymes are biocatalysts. Our enzymes are biocatalysts, and these enzymes are mainly protein in nature, and they are specific to their substrate. It is rapid and accurate. It having the active centers where the substrate binds, and for the disease diagnosis and various other purposes, we can use the enzyme. As enzymes are protein in nature, we can diagnose various diseases that are related with the genetic abnormalities. So this type of discussion we have done in previous lecture. In today's lecture, what we have to discuss? In today's lecture, we have to discuss about the classification of enzymes. So in early days, enzymes are named according to their discoveries. In early days, enzymes are named according to their discovery, not according to their what their substrate is. So सुरुवातीच्या काळामध्ये काय होत होतं की सुरुवातीच्या काळामध्ये एन्झाईम्स जे आहेत ते त्यांच्या डिस्कवरीज वरून त्यांचं नाव हे दिल्या जात होतं. सो एन्झाईम्स आर नेम्ड अकॉर्डिंग टू देअर डिस्कवरी, लाईक पेप्सिन. काही सायंटिस्टच्या नावाने सुद्धा एन्झाईमचे नाव दिले जात होते. पेप्सिन, ट्रिप्सिन, कायमोट्रिप्सिन. तर अशा पद्धतीची नावं सुरुवातीच्या काळामध्ये देण्यात आले होते. पण तुम्हाला त्यांच्या नावावरून त्याच्या सबस्ट्रेट बद्दल कोणतीच इन्फॉर्मेशन भेटत नाही. नो इन्फॉर्मेशन अबाउट देअर नेचर. याच्या नावावरून तुम्ही सांगू शकता का पेप्सिन, ट्रिप्सिन, क्रायमोट्रिप्सिन यावरून तुम्ही कोणत्याच प्रकारचं त्याचं नेचर सांगू शकत नाही. त्यांच्यानंतर कोणत्या सबस्ट्रेटवर नो इन्फॉर्मेशन अबाउट देअर सबस्ट्रेट. त्यांच्या सबस्ट्रेट बद्दल सुद्धा आपण सांगू शकत नाही त्यांच्या नावावरून. म्हणजे आपल्याला एक प्रॉपर क्लासिफिकेशन सिस्टीमची गरज ही होती. त्यानंतर सायंटिस्टने काय केलं की त्याच्या सबस्ट्रेट त्याच्यानंतर त्या हे झाल्यानंतर काय झालं की काही सायंटिस्टनी त्याच्या सबस्ट्रेट वरून त्याचं नाव काढलं. म्हणजे लिपिडवर जर समजा एखादा एन्झाईम ऍक्ट होत असेल, सो लिपिडवर ऍक्ट होणारा एन्झाईम त्यांनी नाव दिलं त्याला लायपेज. म्हणजे त्यांनी एक तिथे सफिक्स तिथे ऍड केला. त्यांनी तिथे सफिक्स ऍड केला. म्हणजे त्यांच्या सबस्ट्रेट जे त्यांचे सबस्ट्रेट आहे, जे एन्झाईमचे सबस्ट्रेट आहे. सबस्ट्रेट म्हणजे काय? ज्याच्यावरती एन्झाईम ऍक्ट करत असेल, ज्याच्यावरती एन्झाईम रिॲक्ट करत असेल, तर त्या सबस्ट्रेट वरून त्यांचे नाव दिले गेले. सो ड्युक्लॉक्स इन 1883 यांनी ही आपल्याला अशा पद्धतीने नॉमेनक्लेचरची सिस्टीम ही दिली. सो पण याच्यावरून सुद्धा आपल्याला त्यांचे नाव प्रॉपरली लक्षात येऊ शकले नाही. सो काही एक्झाम्पल बघूया आपण. लायपेज, न्यूक्लिएज, प्रोटीएज अशा पद्धतीने नॉमेनक्लेचरची सिस्टीम सुरुवात झाली. पण इथे काय दिसतंय तुम्हाला, इथे प्रत्येक सबस्ट्रेट पुढे त्यांनी त्या स्पेसिफिक एन्झाईमच्या सबस्ट्रेट पुढे सफिक्स लावला ASE. लायपेज वरती काम करणारा एन्झाईम, लिपिड वरती काम करणारा एन्झाईम लायपेज, न्यूक्लिक ऍसिड वरती काम करणारा एन्झाईम न्यूक्लिएज, प्रोटीन वरती काम करणारा एन्झाईम प्रोटीएज. पण हे सगळे काय होते, हे त्यांचे ट्रायवल नेम्स होते. म्हणजे जसं आपल्याला घरी चिंटू पिंटू असं म्हटलं जातं, त्याच पद्धतीने त्यांचे हे ट्रायव्हल्स नेम्स होते. म्हणजे त्यांचे नॉन सिस्टमॅटिक नेम होते. त्यांचे नॉन सिस्टमॅटिक नेम हे होते. म्हणजे त्यांच्यामधून कोणत्याही प्रकारचं त्यांचं नेचर तिथे दिसलं, कोणत्या सबस्ट्रेट वरती ते ऍक्ट करतात हे दिसलं, पण एक्झॅक्ट त्यांची प्रॉपर्टी हे त्यांच्या नावावरून दिसू शकली नाही. तर हे करण्यासाठी इंटरनॅशनल युनियन ऑफ बायोकेमिस्ट्री या युनियनने आपल्याला नॉमेनक्लेचरची सिस्टीम काय दिली होती, एन्झाईमच्या क्लासिफिकेशनची सिस्टीम काय दिली होती, ती आपल्याला आज स्टडी करायची. सो बेसिकली आता आपण क्लासिफिकेशन बघण्याआधी
इंटरनॅशनल युनियन ऑफ बायोकेमिस्ट्रीचं नॉमेनक्लेचर बघण्याआधी आपण सुरुवातीला बघूया की एन्झाइम्स आर डिफरन्शिएटेड इंटू टू broad categories. There are two broad categories of enzyme. So what are the two broad categories of enzyme? That is, first, intracellular enzyme, and second is extracellular enzyme. So name itself suggests the characteristics of enzyme. The enzyme which acts or which action inside the cell, that enzyme is called as intracellular enzyme. So the enzyme which works inside the cell, and extracellular enzyme is the enzyme which works outside the cell. These enzymes are called as extracellular enzymes. So इनसाइड सेल काम करतं म्हणजे सिंथेसाइज कुठे होईल त्यांचं त्यांचं सिंथेसिस सुद्धा सेलच्या आतमध्ये होणार आहे. सो दे आर सिंथेसाइज इनसाइड cell, and extracellular enzymes are generally these are डायजेस्टिव्ह एन्झाइम्स. हे काय असतात? जनरली डायजेस्टिव्ह एन्झाइम्स असतात जे फूड मधले स्पेसिफिक बॉन्ड ब्रेक करण्यासाठी मदत करतात. स्पेसिफिक कॅरेक्टर त्यांच्यामध्ये असते की जे फूड मॉलिक्युल्सला ब्रेकडाऊन करू शकतात. तर अशा पद्धतीने आपल्याला दोन ब्रॉड कॅटेगरीज आपल्याला मिळाल्या. आपण म्हटलं होतं की इंटरनॅशनल युनियन ऑफ बायोकेमिस्ट्री. आता दोन ब्रॉड कॅटेगरी स्टडी केल्यानंतर तुम्हाला एक मोठा मोठा स्टडी केल्यानंतर की दोन प्रकारचे आपल्याला एन्झाइम्स असतात, इंट्रासेल्युलर एन्झाइम्स आणि एक्स्ट्रासेल्युलर एन्झाइम्स. त्यानंतर इंटरनॅशनल युनियन ऑफ बायोकेमिस्ट्री, दॅट इज IUB, दॅट इज इंटरनॅशनल युनियन ऑफ बायोकेमिस्ट्री, यांनी एक एन्झाइमची क्लासिफिकेशन दिली. यांनी 1961 मध्ये एन्झाइम कमिशनची स्थापना केली की जे आपल्याला एन्झाइम्सचं क्लासिफिकेशन करण्यात मदत. त्यांनी एक एन्झाइम कमिशनची स्थापना केली इन 1961. एन्झाइम कमिशन which works for the classification of enzymes and ruled regarding to classification of enzyme. So enzyme commission in 1961 gives the classification system for the enzyme. So इंटरनॅशनल युनियन ऑफ बायोकेमिस्ट्री यांनी एन्झाइमचं क्लासिफिकेशन हे कशावरती करायचं यासाठी काही प्रिन्सिपल्स आपल्याला दिले, काही रूल्स आपल्याला दिले. सो IUBचं म्हणणं असं होतं की तुम्हाला एन्झाइम क्लासिफाईड करायचे आहेत अकॉर्डिंग टू which reaction they catalyze, according to which reaction they catalyze. Enzymes कोणत्या प्रकारची रिएक्शन हे कॅटलाइज करते याच्यावरून IUB ने आपल्याला एक क्लासिफिकेशन सिस्टीम दिली आहे एन्झाइमची. तर त्या क्लासिफिकेशन सिस्टीम मध्ये बघणार आहोत आपण. आपल्याला एक सुरुवातीला एक EC कोड दिलेला असतो. EC कोड आपण बघणार आहोत. EC नंतर आपल्याला एन्झाइम कमिशन, एन्झाइम कोड दिलेला असतो. एन्झाइम कोड समजा आपल्याला अशा पद्धतीने दिलेला असते 1.1.1.1. सो द वन इटसेल्फ डिनोट द क्लास ऑफ एन्झाइम, जे आपल्याला पुढे शिकायचे आहेत की एन्झाइमचे कोणते कोणते क्लासेस असतात. अँड सेकंड नंबर डिनोट्स द सब क्लास of the enzyme. Third number denotes the subclass of the enzyme, and the fourth number denotes sub sub subclass of the enzymes. All these numbers having the specific meaning. या प्रत्येक नंबरला एक स्पेसिफिक मिनिंग असतो. EC stands for enzyme कोड. तर अशा पद्धतीने आपल्याला एन्झाइमचं क्लासिफिकेशन करायचं असते. अशा पद्धतीने एन्झाइमचं आपल्याला नॉमेनक्लेचर करायचं असते. सो दिस क्लासिफिकेशन सिस्टीम हॅव्हिंग 4
डिजिट एन्झाईम कमिशन नंबर. तर यामधलं आपल्याला फक्त शिकायचं आहे की एन्झाईमचे कोणते कोणते क्लास आहेत. तर 6 क्लासेस आपल्याला एन्झाईमचे शिकायचे. सो ब्रॉडली एन्झाईम्स आर डिवायडेड इंटू 6 क्लासेस अकॉर्डिंग टू द हाऊ विच टाइप ऑफ रिएक्शन दे कॅटलाइज. तर आपल्याला हे आता शिकायचंय पुढे पुढे. एकदम टेन्शन घ्यायचं काम नाही की EC 1.1.1 हे सरांनी एकदम काय सांगून दिलं. बघूया आता तुम्हाला पुढे कॉन्सेप्ट क्लिअर होत जाईल. तर अशा पद्धतीने नॉमेनक्लिएचर एन्झाईमचं द्यायचं असतं. सो दिस एन्झाईम इज, हे कोणाचं नाव आहे मग, दिस कोड इज फॉर दी एन्झाईम अल्कोहोल डिहायड्रोजिनेस. अल्कोहोल डिहायड्रोजिनेस आठवत असेल तुम्हाला, ज्यावेळेस कार्बोहायड्रेट मेटाबॉलिझमचा युनिट आपण शिकत होतो त्यावेळेस कोणत्या तरी रिएक्शन मध्ये अल्कोहोल डिहायड्रोजिनेस नावाचा एन्झाईम आलेला असेल. तर अशा पद्धतीने नॉमेनक्लिएचर, अशा पद्धतीने एन्झाईमचे कोड आपल्याला दिलेले असतात. तर त्यामधलं आपल्याला शिकायचं आहे, आपल्याला BSc लेवल वरती शिकायचे आहे की एन्झाईम्स आर क्लासिफाईड इनटू मेनली 6 क्लासेस. सो आपण म्हटलं हे सगळं बघितलं आपण. एन्झाईम्स आर इंट्रासेल्युलर अँड एक्स्ट्रासेल्युलर एन्झाईम्स. दे आर फंक्शनल विदिन सेल. This type of enzymes are called as intracellular. The word itself suggests the meaning, that is intracellular. And extracellular enzymes are active outside the cells, and these enzymes are called as extracellular enzymes. So the system for the nomenclature are given by International Union of Biochemistry appointed an enzyme commission in 1961. This committee made through study of the existing enzyme. त्यांनी जे आपले एक्झिस्टिंग एन्झाईम होते, ज्या एन्झाईमचा रिसर्च आतापर्यंत झाला होता, त्यांनी त्यांचा स्टडी केला आणि त्यांच्या प्रिन्सिपल वरून ते कोणते रिएक्शन कॅटलाइज करतात यावरून एन्झाईम्सला 6 मेजर क्लासमध्ये डिवाइड केलेलं होतं. In 1964, the IUB system of enzyme classification has been in force. 1964 पासून आपल्याला आपण हीच क्लासिफिकेशन सिस्टीम आपण यूज करतो आहे एन्झाईमचं नॉमेनक्लेचर करण्यासाठी. सो इच क्लास हॅव इट्स ओन रिप्रेझेंट द जनरल टाइप ऑफ रिएक्शन. ते प्रत्येक क्लास कोणत्या टाइप ऑफ रिएक्शन कॅटलाइज करतं याच्यावरून त्याचं नॉमेनक्लेचर आपल्याला करायचं असतं. सो तुम्हाला MCQ मध्ये प्रश्न जर आला, कोणतं इंटरनॅशनल युनियन ऑफ बायोकेमिस्ट्रीने कोणत्या बेसिस वरती एन्झाईमचं क्लासिफिकेशन केलं, तर तुम्हाला सांगता यायला पाहिजे की which type of reaction that catalyze on depend on that the enzymes are classified. So let's start with the classification. We have 6 classes: oxidoreductase, transferases, सगळ्यांच्या शेवटी सफिक्स तुम्हाला दिसेल ASES, हायड्रोलेसेस, लायसेस, आयसोमरेजेस, लायगेसेस. सो एक सिंपल सी ट्रिक तुम्हाला सांगतो लक्षात ठेवायची. एक वर्ड तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे, ऑथलीन. ऑथलीन. तर या वर्ड वरून तुम्हाला एन्झाईमचं सगळं क्लासिफिकेशन हे लक्षात आहे. एक्झाम मध्ये पण तुम्ही सिंपलचं लिहायचं आहे. सिंपल. O स्टँड फॉर ऑक्सिडोरिडक्टेस, T stand for transferases, H stands for hydrolysis, L stands for lyases, I stands for isomerases, L stands for ligases. So this main 6 broad classes we have for the classification of enzyme. So each and every class is classified according to which type of reaction they catalyze. So वी हॅव अ, त्याच्या आधी प्रत्येक क्लास बघण्याआधी आपण एन्झाईम कोड कशा पद्धतीने असतं, जे आता आपण सुरुवातीला बघितलं ना, ते कशा पद्धतीने असतं ते आपण बघूया. सो देअर आर 4 डिजिट इन द एन्झाईम कोड. तुम्हाला म्हटलंय एन्झाईम कोड मध्ये 4 डिजिट आपल्याला असतात. तर एन्झाईम कोड लिहायच्या वेळेस सुरुवातीला EC लिहितात, म्हणजे प्रत्येक एन्झाईमला त्याचा एक स्पेसिफिक कोड असेल. 4 डिजिटचा तो कोड असेल. 4 डिजिटच्या कोड मध्ये इच डिजिट गिव्स द सम रिप्रेझेंटेशन. प्रत्येक डिजिट हा काहीतरी रिप्रेझेंटेशन आपल्याला देणार आहे. सो फर्स्ट डिजिट आपल्याला काय सांगतो, द मेन क्लास, जे आपल्याला आता 6 क्लासेस शिकायचा आहे. सो फर्स्ट डिजिट सांगतो आपल्याला मेन क्लास की कोणत्या प्रकारची रिएक्शन ते कॅटलाइज करतं, हे कोण सांगतं, फर्स्ट डिजिट. सेकंड डिजिट कोण काय सांगतं आपल्याला,
सेकंड क्लास, सेकंड सब क्लास सांगतं सेकंड डिजिट. सेकंड डिजिटचं म्हणणं काय असतं की कोणत्या प्रकारचे ग्रुप हे इन्व्हॉल्व आहे. सो प्रत्येक क्लासमध्ये काहीतरी स्पेसिफिक सब क्लासेस असतात, तर एवढ्या डिटेलमध्ये आपण शिकणार नाही आहोत. सुरुवातीला आपल्याला फक्त मेन क्लासेस शिकायचे आहेत. प्रत्येक रिएक्शन मध्ये कोणती स्पेसिफिक क्लासेस हॅव्हिंग द व्हेरियस सब क्लासेस, कोणत्या प्रकारचे ग्रुप तिथे इन्व्हॉल्ड आहेत याच्यावरून त्यांचे सब क्लासेस पडत असतात. त्यानंतर सबस्ट्रेट कोणता आहे त्याच्यावरून त्यांचे सब सब क्लासेस पडत असतात. त्यानंतर सब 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 क्लासेस परत असतात. त्यामध्ये इंडिव्हिज्युअल एन्झाईमचं नेम असतं आणि सिरियल नंबर असतं आणि त्यांची डिस्कव्हरी कोणत्या क्रोनॉलॉजिकल ऑर्डर नुसार झालेली आहे हे कोण डिसाईड करतं, त्यांचा फोर्थ नंबर. सो अशा पद्धतीने काहीतरी कोड त्यांचा असू शकतो, हे आपल्याला आता बघायचं आहे. सो एक एक्झाम्पल बघूया आपण. हे एक्झाम्पल बघितलंच आपण सुरुवातीला. दी कोड स्टँड फॉर अल्कोहोल डिहायड्रोजनेज. एक कोड आपण अजून बघूया. EC अशा पद्धतीने कोड लिहायचा असतो. 6.5.1.1. So this code is for the enzyme DNA ligase. DNA ligase नावाच्या एन्झाईम साठी हा कोड असतो. दॅट इज EC 6.5.1.1. फर्स्ट नंबर काय सांगतो की फर्स्ट डिजिट आपल्याला काय सांगतो, कोणत्या प्रकारची रिएक्शन ते कॅटलाइज करतं. सो 6 स्टँड फॉर 6 क्लास आपला आहे. आपण बघितलो 6 नंबरचा क्लास कोणता आहे आपल्याला, लायगेजेस. तुम्हाला जे काही क्लासिफिकेशन मी तुम्हाला याच्या आधी सांगितलं ऑथिलीन, हे तुम्हाला सिक्वेन्शियली लक्षात ठेवायचं आहे. सिक्वेन्स चेंज होता कामा नये. ऑक्सिडो रिडक्टेस पहिल्यांदाच यायला पाहिजे. त्यानंतर ट्रान्सफरेजेस, त्यानंतर हायड्रोलेजेस, लायजेस, आयसोमरेजेस अँड लायजेस. सो सिंपल आपण स्टार्ट करूया की कोणत्या पद्धतीचे आपल्याला एन्झाईमचे क्लास आता आपल्याला शिकायचे आहे. सो वी हॅव अ 6 क्लासेस. वी स्टार्ट विथ द फर्स्ट क्लासेस, दॅट इज ऑक्सिडो रिडक्टेस. द वर्ड इट सेल्फ सजेस्ट. आता तुम्ही हे क्लासिफिकेशन स्टडी करत असताना त्याचा मीनिंग लक्षात घ्यायला पाहिजे. त्यामुळे तुम्हाला स्टडी करताना डिफिकल्ट जाणार नाही आणि पेपरमध्येही डिफिकल्ट जाणार नाही. हे फक्त शब्द आपल्याला वाचायला कठीण जातात. एकदम सिंपल मिनिंग आहे. एकदम सिंपल याचं कॅरेक्टरिस्टिक्स असतं. आपण काय म्हटलं की एन्झाईम क्लासिफाईड अकॉर्डिंग टू विच टाइप ऑफ रिएक्शन दे कॅटलाइज. सो इथे आपल्याला शब्द दिलेला आहे ऑक्सिडो रिडक्टेस. ऑक्सिडो रिडक्टेस म्हणजे इथे दोन वर्ड याच्यामध्ये स्प्लिट करू शकतो आपण, दॅट इज ऑक्सिडेशन अँड रिडक्शन. ऑक्सिडेशन आणि रिडक्शन हे दोन वर्ड आपल्याला इथे दिसतील. दॅट इज enzymes involved in oxidation and reduction reaction are called as oxidoreductase. So oxidoreductase are the enzymes that are involved in oxidation and reduction reaction. जे एन्झाईम्स ऑक्सिडेशन आणि रिडक्शन करतात, घडवून आणतात, त्या एन्झाईम्सला म्हटलं आपण ऑक्सिडो रिडक्टेस. सो एन्झाईम असोसिएटेड विथ रेस्पिरेशन अँड फर्मेंटेशन प्रोसेस अँड आर ग्रुप्ड इनटू दिस क्लास. जे रेस्पिरेशन आणि फर्मेंटेशन मध्ये एन्झाईम्स यूज होतात, जे आपण सेल्युलर रेस्पिरेशन मध्ये एन्झाईम आपण स्टडी केले होते, ग्लायकोलिसिसच्या प्रोसेस मध्ये जे आपण एन्झाईम स्टडी केले होते, दिस ऑल एन्झाईम्स आर कॅटेगराइज इनटू ऑक्सिडेशन रिडक्शन ऑक्सिडो रिडक्टेस कॅटेगरी. सो एन्झाईम्स असोसिएटेड विथ रेस्पिरेशन अँड फर्मेंटेशन. ऑक्सिडेशन आणि रिडक्शन बघितलं होतं आपण, ETS बघितली होती, अशा खूप साऱ्या मेटाबॉलिक प्रोसेसेस आपण बघितल्या होत्या. सो द एन्झाईम्स इन्व्हॉल्ड इन ट्रान्सफर ऑफ हायड्रोजन ऍटम्स. आता तुम्हाला माहिती आहे की लॉस झाला, इलेक्ट्रॉनचा लॉस झाला तर काय होतं, काहीतरी इलेक्ट्रॉन, हायड्रोजन किंवा ऑक्सिजनचा लॉस झाला तर त्यावेळेस काय म्हणतो आपण, त्या त्या प्रॉपर्टीला, त्या स्पेसिफिक रिएक्शनला आपण ऑक्सिडेशन रिएक्शन म्हणतो. ऑक्सिडेशन मीन्स सिंपल रिमूव्हल ऑफ इलेक्ट्रॉन. त्याच पद्धतीने हायड्रोजन आयटम रिमूव्ह झाला, ऑक्सिजन आयटम रिमूव्ह झाला किंवा इलेक्ट्रॉन रिमूव्ह झाला फ्रॉम वन सबस्ट्रेट टू अनदर. एका सबस्ट्रेट पासून इलेक्ट्रॉन रिमूव्ह झाला आणि दुसऱ्या सबस्ट्रेटला गेला, एका सबस्ट्रेट पासून हायड्रोजन रिमूव्ह झाला आणि दुसऱ्या सबस्ट्रेट वरती लागला. तर अशा पद्धतीचे रिएक्शन घडवून आणणाऱ्या एन्झाईम्सला क्लासिफाईड केलंय इन द कॅटेगरी ऑक्सिडो रिडक्टेस. सो द क्लास इन्क्लूड ऑल द dehydrogenases and oxygenases enzymes
एक्झाम्पल आपल्याला इथे बघायचं आहे की तुम्हाला एक डिनोशन्स इथे लिहायचं आहे. एक्झाम मध्ये लिहिताना तुम्हाला 4 ते 5 पॉईंट प्रत्येक एन्झाईम क्लास बद्दल लिहायचे आणि त्यानंतर डिनोशन लिहायचं एन्झाईमचं एक्झाम्पल लिहायचं की हा कशा पद्धतीने काम करत असेल बरं. सो आपल्याकडे दोन सबस्ट्रेट इथे आहे ए आणि बी. स्पेसिफिक इथे एन्झाईम काम करेल दॅट इज ऑक्सिडो रिडक्टेस कॅटेगरीचा एन्झाईम इथे काम करेल. ऑक्सिडो रिडक्टेस क्लासचा एन्झाईम इथे काम करेल आणि हा काय करेल इन्व्हॉल्व इन ट्रान्सफर ऑफ हायड्रोजन. स्पेसिफिक हायड्रोजन, ऑक्सिजन किंवा इलेक्ट्रॉनचं ट्रान्सफर करतो. म्हणजे हा हायड्रोजन कुठे ट्रान्सफर केला आणि दुसऱ्या सबस्ट्रेट वरती ट्रान्सफर केला. म्हणजे फर्स्ट सबस्ट्रेट दॅट इज ए चं काय झालं ऑक्सिडेशन झालं आणि बी कडे मिळाला म्हणजे बी चं काय झालं रिडक्शन झालं. ए चं काय झालं ए चं ऑक्सिडेशन झालं आणि बी चं रिडक्शन झालं. ऑक्सिडेशन आणि रिडक्शन रिएक्शन दोन्ही प्रकारचे रिएक्शन इथे आपल्याला दिसून आल्या. त्याच असे ही रिएक्शन ज्या एन्झाईमनी कॅटेगराइज केली, कॅटलिस्ट केली त्या एन्झाईमला म्हटलं आपण एन्झाईम ऑक्सिडो रिडक्टेस. कळतंय तुम्हाला की याने सिम्पली काय केलं की एका सबस्ट्रेट पासून दुसऱ्या सबस्ट्रेट कडे ट्रान्सफर केलं सिम्पली. सो देन सेकंड क्लास ट्रान्सफरेसेस नावातच लक्षात आलंय की सम ट्रान्सफर ऑफ फंक्शनल ग्रुप. ट्रान्सफरेसेस म्हणजे इथे काय आला वर्ड आपला ट्रान्सफर. ट्रान्सफर करणारे केमिकल ग्रुप एका एका ठिकाणापासून दुसऱ्या ठिकाणी ट्रान्सफर करणारे समथिंग केमिकल ग्रुप. आता सुरुवातीला फर्स्ट मध्ये काय झालं होतं की फर्स्ट क्लासमध्ये इथे काय झालं होतं हायड्रोजन, ऑक्सिजन किंवा इलेक्ट्रॉन याचं ट्रान्सफर झालं फ्रॉम वन ग्रुप टू अनदर. यांचं लॉस झालं, यांचं गेन झालं समथिंग ऑक्सिडेशन आणि रिडक्शन झालं. पण इथे काय करायचं आपल्याला इथे होल फंक्शनल ग्रुप आपल्याला ट्रान्सफर करायचा आहे. जर आपल्या ए कडे एक्स हा ग्रुप असेल, एक्स हा समथिंग फंक्शनल ग्रुप असेल तर इथे रिएक्शन मध्ये काय झालं सम एन्झाईम्स कॅटलाइज दिस रिएक्शन अँड या एन्झाईमनी काही रिएक्शन कॅटलाइज केल्यानंतर दिस एक्स आर ट्रान्सफर्ड टू दी टुवर्ड्स द सबस्ट्रेट बी. इथे काय झालं अल्टिमेटली ग्रुप ट्रान्सफर झालं. कॅटलायझेस द ट्रान्सफर ऑफ कार्बन ग्रुपचं ट्रान्सफर करू शकतात. मिथाइल, फॉर्माइल, कार्बोक्सिल ग्रुपचं ट्रान्सफर करणारे एन्झाईम्स. अल्डिहाइड आणि कीटो ग्रुपचं ट्रान्सफर करू शकतात. फॉस्फरस आणि सल्फर कंटेनिंग ग्रुप बिलॉंगिंग टू दिस क्लास. एक्झाम्पल लक्षात ठेवायचंय, त्याचं कॅरेक्टर लक्षात ठेवायचं आणि त्याचं डिनोशन आपल्याला लक्षात ठेवायचं आणि नेमकं त्यांनी काय केलंय सिम्पल वर्ड मध्ये तुम्हाला लक्षात ठेवलं तुम्ही सिम्पली लिहू शकता. सो our third class is hydrolysis. Hydrolysis means there is word hydra. Hydra means water. Enzyme that bring about hydrolysis of various compound. Various compounds hydrolysis केलं. Hydro म्हणजे water. Lysis म्हणजे breakdown or splitting. So म्हणजे एन्झाईम्स दॅट क्लीव सबस्ट्रेट युझिंग वॉटर मॉलिक्यूल. वॉटर मॉलिक्यूलचा वापर करून ज्या एन्झाईमनी त्या आपल्या सबस्ट्रेटला क्लीव केलं, आपल्या सबस्ट्रेटचं ब्रेकडाऊन केलं, त्या एन्झाईम्सला म्हटलं आपण हायड्रोलेसिस. हायड्रो मीन्स वॉटर, लेसिस मीन्स लायसिस. All the hydrolytic enzymes, all the hydrolytic reactions catalyzing enzymes are grouped into hydrolysis category. Enzymes such as example लक्षात ठेवायचं esterases, phosphatase, glycosidase, peptidase, protease, lipase, nuclease. These enzymes are categorized into the category hydrolysis. So इथे दिसतंय तुम्हाला ए आणि बी दोन सबस्ट्रेट आपल्याकडे आहे आणि वॉटरचा यूज करून त्यांनी ब्रेकडाऊन केलं. एच इथे लागला आणि ओ एच इथे लागला. म्हणजे काय केलं त्यांनी दोघांचीही व्हॅलन्सी सॅटिस्फाईड केली आणि दोघांनाही सेपरेट केलं. जिथे ए आणि बी सुरुवातीला होता आणि ए आणि बी ब्रेकडाऊन इनटू सेपरेट सेपरेट प्रोडक्ट इथे आपल्याला भेटला. इथे काय झालं हायड्रोलिसिस. फोर्थ कॅटेगरी इज lysis, an enzyme which catalyzes the joining of specified molecules or group by double bond. जे एन्झाईम्स डबल बॉन्डचा विदाउट युझिंग दी वॉटर जे आपल्या सबस्ट्रेटला क्ल्यूज करतात त्या एन्झाईमला लायझेस म्हणायचं. अँड बाय नॉट युझिंग वॉटर. एक वर्ड लक्षात ठेवायचा विदाउट युझिंग वॉटर. वॉटरचा यूज करून कोणी क्ल्यू केलं होतं हायड्रोलिसिसने. लायझेसने विदाउट युझिंग वॉटर मॉलिक्यूल त्यांनी क्ल्यू केला आणि डबल बॉन्डचं फॉर्मेशन त्यांनी तिथे केलं. इथे तुम्हाला दिसतंय की डबल बॉन्ड तो क्ल्यू पण करू शकतो आणि इथे फॉर्म पण करू शकतो. काहीतरी
सबस्ट्रेट मध्ये रिअरेंजमेंट करून त्यांनी ए आणि बी ला सेपरेट केलं आणि इथे त्यांनी ए आणि बी चा डबल बॉन्डचं फॉर्मेशन सुद्धा इथे करू शकतो. काही ग्रुप मध्ये डबल बॉन्ड ऍड करू शकतो. एन्झाइम लायजेस, डी कार्बोक्सिलेजेस, अल्डोलेसेस अँड डिहायड्रेटेस. त्यानंतर फिफ्थ कॅटेगरी इज आयसोमरेजेस. आयसोमरेज एन्झाइम बघितला होता आपण ग्लायकोलिसिसच्या वेळेस. त्यांनी काय केलं होतं एन्झाइमनी, त्या एन्झाइमनी त्या मॉलिक्युलचं स्ट्रक्चरल रिअरेंजमेंट त्यांनी केलं होतं. म्हणजे the molecule is converted from one form to another and the chemical formula of the molecule remains the same. So त्यांनी काय केलं होतं अल्टिमेटली बॉन्डचं रिअरेंजमेंट केलं होतं. सो एन्झाइम्स इन्व्हॉल्ड इन द प्रोसेस ऑफ आयसोमरायझेशन आर grouped into isomers. Enzymes which generate isomers. Isomers जनरेट केलं होतं and convert isomers by intramolecular rearrangement are grouped into the class. So enzymes such as racemase, epimerase आणि हे सगळे एन्झाइम्स या क्लासमध्ये यांचे एक्झाम्पल आहे. ऑक्सिडोरिडक्टेज, इंट्रामॉलिक्युलर ऑक्सिडोरिडक्टेज अशा पद्धतीचे एक्झाम्पल तुम्हाला इथे पाहायला मिळतं. म्हणजे ए इज कन्वर्टेड इंटू ए डॅश, म्हणजे वन फॉर्म इज कन्वर्टेड इंटू अनादर फॉर्म. इथे तुम्हाला डॅश दिसतोय. तर सो वन फॉर्म इज कन्वर्टेड इंटू अनादर फॉर्म मीन्स there is something rearrangement of bonds takes place in by the means of this enzymes. Next class is our last class is ligases. The enzyme which ligate, the meaning of ligate is to bind. Ligate चा meaning होतो to bind, म्हणजे दोन सबस्ट्रेटला एकत्र जोडण्याचं काम कोण करतो, लायगेसेस. लायस वेगळा, लायगेस वेगळा. लायस काय करतो, ब्रेकडाऊन करण्याचं काम करतो विदाउट युझिंग वॉटर. लायगेसेस काय करतो, जॉईनिंग करण्याचं काम करतो. एक ट्रिक लक्षात ठेवायची की लायगेसेस आपला शेवटी येतो आणि शेवटी जोडण्याचं काम होतं, म्हणजे म्हणून आपल्याला तिथे लिहिलंय आपण लायगेसेस. सो दी जॉईंट टू मॉलिक्यूल टुगेदर विथ ब्रेकडाऊन ऑफ एटीपी. विदाउट बाय युझिंग एटीपी यांनी काय केलं, दोन मॉलिक्यूलचं जॉईनिंग केलं. ADP is converted to ADP and inorganic phosphate. By using the energy of ATP, they catalyzes this reaction. They ligate the two molecules. They ligate the two substrate A and B, and formation of bond takes place where the ATP is utilized. Examples: RNA ligase, DNA ligase, DNA ला जोडणारे, carboxylases, acetyl and succinyl CoA synthetase, and belonging to this class. तर अशा पद्धतीने आपण आजच्या लेक्चर मध्ये बघितलं की क्लासिफिकेशन ऑफ एन्झाइम्स. सो पुढच्या लेक्चर मध्ये आपण बघूया की पुढच्या लेक्चर मध्ये आपल्याला एन्झाइमचं मेकॅनिझम ऑफ ऍक्शन, एन्झाइम कशा पद्धतीने काम करतं ते आपल्याला बघायचं आहे पुढच्या लेक्चर मध्ये.